नमस्कार, एपिक फ्लेवर्सक स्वागत. आज आम्ही बटाट्याचे पातळ सांगो कशी करची म्हणून पळत. हाका 2 मीडियम साईज बटाटो आणि एक होड पियाव कांदा दवराती आणि बटाटो लायकोन धुवून साली समेत कट करून दवरा. पियावा साली काढून दाटोची कट कराती आणि बटाट पियाव एक तापान घालून अकडे उद्दा घालून घेऊन एक 15 मिनिट गॅसार शिजा दवरा आणि सोय कांती आती 3-4 सुकी मिरसांग कांड दवराती. 1 चमची तेल लांतू सुकी मिरसांग भाजी आती ताना 1 चिंचांबा कुड कांड दवरा. सोई बज्जिल सुकी मिरसांग आणि चिंचांब मिक्सर अंत घालून घेऊन अकडे उद्दा घालून लाना कोण वाटी आती सिज्जे इल्ले बटाट पियावाचे उद्दा सेपरेट कांड दवराती आणि मसालो कांड घाला. ताका 1 स्पून तितले मीठ घालून जावका तितल्याची शिजेल तर उद्दा अशी कांड घालाती आणि हळद करा आणि गॅसार दवरून घेऊन खतखत काढाती. 1 चमचा तितले सासाम कांड दवरा आणि 1 दवलान तू 1 टेबल स्पून तितले तेल घालून फक्त सासाम घालून थोडे करबेवे घालाती आणि साना उज्जारी हून कराती. सासाम पटपट येताना 1 चिमटी हिंगा पिठी घालाती. मागीर ताका रंडे पण घाला. मागीर लायकून मिक्स करून तांकून थोडे वेळ दवराती. हे रंडे चिके तिक कराती. सित्ता ಒಟ್ಟು इडले ಒಟ್ಟು पाळ चपाती भारी लायक कॉम्बिनेशन ट्राय करून पळयाती. थँक्यू.